तुम्ही पण कोणी बदलापूरला राहत असाल ना, तुम्ही व्हिडिओ जर बघताय तर इथे एकदा तरी व्हिजिट करा. नमस्ते सर्वांना. आम्ही बघा आता सर्व फिरायला चाललो आहे. सर्व रेडी झालेत आणि पॅक केलं, सर्वांनी पॅक केलं आणि टी व्हीला पण आम्ही पॅक केलं बरोबर. चला जाऊया का? चला. पाऊस बघा एकदम नॉर्मल झिम झिम पाऊस. माझी छत्री ब्लॅक, मम्मीची छत्री पिंक, काजलची छत्री पिंक. होय माझी लाल छत्री. हां पाणी बघायचं आहे. आरामात आहे. खूप दिवस आम्ही कशी फॅमिली पार्टी केली नव्हती, तर रेस्टॉरंट कसं वाटलं? मस्त एकदम छान आहे. मस्त आहे ना ॲम्बियन्स. हे छान वाटलं. यांनी मध्ये बघ नाही किती सुंदर साफ सुथरं आहे सर्व. सिटिंग अरेंजमेंट पण एकदम मस्त आहे. चला ऑर्डर घ्यायला. चला घ्या. आपल्याला व्हेजच खायचं आहे. श्रावणचा व्हेज. ह्याचे ग्लासेस पण सुंदर आहे याचे. तुला जे पाहिजे ते ऑर्डर कर. आज फ्री. फ्री सर्व. सबसे पहले 4 रोटी दो. 4 बटर रोटी सर. हाँ बटर रोटी चाहिए. 4 बटर रोटी और ये वेज में ट्रिपल शेजवान फ्राइड राइस. वेज है ना? वेज है. वेज चाहिए. ओके ये सब ये पहला दीजिए, फिर लगेगा वैसा मंगा लेंगे. ओके ग्रासेस है. सब स्पेशल 4 बटर रोटी और एक वेज ट्रिपल शेजवान. हाँ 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 करो. और कुछ सर रायता वगैरह बोलो. बुंदी रायता, पाइनएप्पल रायता, वेज रायता. बुंदी रायता, वेज रायता काय पाहिजे? पाइनएप्पल रायता. हां पाइनएप्पल रायता. हां हे करू. हां वेगळं खाऊया काहीतरी ना. पाइनएप्पल रायता वेगळं वाटतंय काहीतरी. एक पापड. रोस्टेड पापड, मसाला पापड पाहिजे. एक दे दो इनको. बघा एका चांगल्या रेस्टॉरंटमध्ये आलो आम्ही आणि इकडे लहान मुलांना खेळायला पण दिलेलं आहे. राजशाही रेस्टॉरंट. कसं वाटतंय तुला? एकदम छान वाटतंय. काय मागवलं? ट्रिपल शेजवान फ्राईड राईस आणि राजशाही या मम्मीची स्पेशल भाजी आहे ती मागवली आहे आणि बटर रोटी. हो. आणि रायतामध्ये काय मागवलं आहे? पाइनएप्पल रायता. पाइनएप्पल रायता. हाँ इसका नाम क्या है? एकदम कॉन्शियस झालं तर कॅमेरावर. हे प्रेझेंटेशन खूप छान आहे ना. अम्मा हे आपल्याकडे पण होतं माहिती आहे. हे तुमच्याच घरातलं घेतलंय. आमचं पापड खायचं काम चालू आहे. हां ठेवा इकडे ठेवा. अरे प्लेटी आल्या. ऑर्डर कुठे आहे? चटणी आली इकडे. हे काय आणलं? हे फ्राइड राईस ना. हां ट्रिपल राईस. सर्विंग स्टाईल बघ यांची कशी. आणि हे काय आणलं? हां ये स्पेशल वाला आहे ना. हाँ
आप एक एक रोटी सबको दे दो ना. हॉटेलचं नाव काय? राजेशाही. म्हणजे राजासारखी ट्रीटमेंट देणार तुम्हाला. ॲम्बियन्स खूप चांगलं आहे. आवडला? ॲम्बियन्स खूप चांगला आहे. इथे या आपका नाम क्या है? आदेश सर. बरं झालं सुरुवातीला एक एक मागवली है ना. नंतर बघू आपण. लागली तशी मागवूया आपण. अरे वा. ही कोणती चपाती आहे? बटर रोटी. बटर रोटी. ओंकार तो असा होता म्हणजे थोडं हसायलाच पाहिजे. गाव से आया ऐसा ट्रीट कर. मम्मी वाढून पण देणार हा ते. तुम्हाला पण जेवायला पाहिजे तर आमच्यासोबत जेवायला या इकडे. नाही तर मनाला एवढ्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेला तर आम्हाला जेवायला बोलवलं. वा वा. ही त्यांच्या राजेशाही हॉटेलची स्पेशल डिश आहे म्हणून मागवली मी. कोणत्या हॉटेलमध्ये जायचं तर स्पेशल त्यांचं मागवायचं. और ये भी आप डिवाइड करके दे दोगे? अभी करू सर बात. अभी कर दो. नाही कशाला बाद में ठीक है, हम लोग ये खाते फिर आप बाद में करो. जेवण एक नंबर आहे. मम्मी कसं वाटलं भाजी? नाही भाजी. आवडली? हो आता कधीतरी बाहेर पार्टी करायची ना. ये क्या चीज़ है? पाइनएप्पल रायता. खाना बहुत अच्छा है आपके होटल का, रेस्टोरेंट का. ये बीच में जो पिलर है इसमें ये है लाइट है इसमें नहीं है ना. ये प्लेन है ना मीन्स ऐसा. हाँ. अशी तारीफ करायची है ना. बनवणं घेऊन येतात बनवणाऱ्यांची. हे पायनॅपल रायता बघ त्यांनी पायनॅपलवरती हे केलं आहे ना. पूर्ण भरलं तुमचं ते सर्व. पार्टी झाली की नाही? मस्त. काय रायता? वाटी ना. हां वाटीमध्ये सेपरेट द्या ना सर्वांना. पूर्ण भरलेलं आहे आमचं बघ सर्व व्यवस्थित. आवडलं तुम्हाला? आवडलं. व्हेरी नाईस. इकडे जेवण छान आहे बघा. जेवण पण एकदम टेस्टी आहे आणि यांची सर्विस टॉप रेटेड आहे. आणि क्वांटिटी एवढी आहे ना भाजीची, एक जण संपू नाही शकत. ही भाजी 3-4 जण खाऊ शकतात बरोबर ना काजल? आणि रायता पण बघा पायनॅपल रायता मागवला आहे ना, तर ते आम्ही 4मध्ये डिवाईड करतो. इकडे आणि असे 3 आणले म्हणजे प्रत्येकाला 4. त्याच्याबरोबर हे त्यांचं ट्रिपल शेजवान राईस पण मागवलं आहे. ग्रेव्ही पण बघा जरा वेगळी वाटते ना. व्हेजमध्ये पण टेस्टी जेवण आहे. आणि हा काय प्रमोशनल नाही आहे है ना. आम्हाला आवडला, खूप आवडला म्हणून आम्ही जस्ट तुम्हाला दाखवू. मला काजलनी सांगतो थांबा इथे का आलो, कारण काजल आणि आईनी बोललं की आम्ही याच्या अगोदर आलेलो आहे इकडे. इथे जेवण घेतलं. जेवण छान आहे म्हणून आम्ही इकडे आलो आता पार्टी करायला. आणि आवडलं म्हणून तुम्हाला दाखवलं. हो. ॲम्बियन्स छान आहे, तर माणसं पण छान आहे बोलायला, वेल मॅनर्ड आहे. मस्त आहे. रायता तुम्ही रायता खाऊन बघ. दिला ना तुला रायता दिला ना. आपण पण रायता टेस्ट करूया. हे बघा इकडे रायता दिलेला आहे. एकदम मस्त. आणि ते आम्ही सर्व त्यांना ठेवते करतील. लांब पडतो ना. वा वा वा. आणि ग्रुपमध्ये आलं तर व्हरायटी खायला मिळते. 1-2 आलं की मग काय मिळत नाही खायला. हां हां टाका. आवडलं? मम्मी तो राईस बघ. राईस मम्मी काय घेते तिकडनं? लोणचं. हे मम्मी लोणचं नाही खायचं तुला? एक पोट घेतला टेस्टला. तिकडे लोणचा कांदा लिंबू सर्व ठेवलेलं आहे. खूप छान आहे. रायता मस्त ना. रायता एक नंबर आहे. पायनॅपल रायता एकदम मस्त आहे.
त्यावरून राईस बघूया राईस. एक नंबर. त्याच्यासोबत जसं चांगलं लागेल. एक चमचा भातावर घ्या किंवा साईडला घ्या. नाही असं राईस नाही खाल्ला मी कुठे अजून. खाऊन बघ, मी खाऊन बघ. अल्ला मी त्याच्यासोबत खा. थांब मी देते. सही आहे. बस बस. आणि ग्रेव्ही दिलेली ती आपण खाऊया. एकदम ओरिजिनल टेस्ट आहे. मम्मी राईस बी खाऊन बघ. तू बघ काजल. मी खाल्ला राईस. एकदम स्मूथ आहे मम्मी, एकदम मस्त आहे. एक इनको देतो. इकडे बघा आम्ही परत बटर रोटी एक्स्ट्रा मागवली. भाजी आहे ना आमची अजून. हां मी खा. हे फिंगर बॉल आणले ना. चला बोटं धुवा, हात धुवा. हात धुतले काजल काय? तू हास्य जत्रामध्ये जा. जायचं आपल्याला, जायचं हास्य हास्य जत्रा. जत्रामध्ये जा. तिथला कॉमेडी आहे. आम्हाला हे फक्त एवढंच आम्ही ठेवलं. बाकी यांचं जेवण एकदम छान होतं. चटणी बिटणी एकदम सुंदर. न आवडणारी गोष्ट पण इकडे आवडली आम्हाला, कांदे. सॅलडचे कांदे विचारणार आहे मी काय काय करून ठेवले का त्याला, आहे ना. फ्रेश असं आपण आपल्या होमस्टेमध्ये पण करूया हात धुवायला. मग आपली बावडी नाराज नाही होणार ती. अरे आपली बावडी पण आहे ना. एवढी महागाची बावडी लावली आपण. मग कोणती? हा बावडी आमची. आमच्या घरी जर असं दिलं ना तर म्हणतील अरे लिंबू केवढे महाग आहेत, हात तो दुधार असं होईल. Actually. हे बघा हेच आहेत ते. एकदम छान वाटलं पण मस्त. घ्या माउथ फ्रेशनर. हां गाडी करायला पाहिजे. नाही नाही पेमेंट तुम्ही कार्डने करा, गुगल पे करा, कॅश करा, काही करा. ठीक आहे. आणि जेवढी साखर आहे तेवढी घरी घेऊन जावा. साखर काय काय दिलं इकडे. हे छान आहे मम्मी. हे मला लय आवडलं आहे बघ. दिसलं. आणि एकात त्यांनी माऊथ हे टूथपिक पण दिली आहे. आणि घे गाजर खा. बडी साखर आणि बडीशोप. चला जाऊया. एक मिनिट बस ना. चला होतं ना आरामात उठायला. एकदम रेस्टोरेंट अच्छा आपका. आपलं चॅनल बघायला सांगा.